मित्रांनो 4K वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला सिंपली आपलं मटेरियलची आवश्यकता पडेल, जे की आपल्या वेबसाईटवरती भेटणारे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। मटेरियल कसं डाउनलोड करायचं याच्यावरती पण आपण व्हिडिओ केलेले आहेत, सिंपली तुम्ही पाहू शकता आणि आपलं सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। ओके, तर बघू शकतात अलाइट मोशनमध्ये आपले जे दोन्ही प्रोजेक्ट आहेत ते आपण इम्पोर्ट केलेत। नंतर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, याच्यामध्ये मी तुम्हाला सॉन्ग दिले आणि बघू शकतात अशा प्रकारे मी फोटो पण ॲड केलेले आहेत। तर तुम्ही अशा प्रकारे फोटो आहे ते ॲड करून घ्यायचे। जर पहिल्यांदा तुम्ही नवरदेवाकडून व्हिडिओ बनवत असाल तर नवरदेवाचा फोटो ॲड करायचा आहे। आता या ठिकाणी मी नवरीकडून बनवत आहे पत्रिका, म्हणून मी नवरीचा फोटो आहे तो पहिल्यांदा ॲड केला आहे, यानंतर नवरदेवाचा आणि यानंतर त्यांचे दोघांचे सोबतचे फोटो। तर अशा प्रकारे 42.22 सेकंदापर्यंत सर्व फोटोज आहेत ते ॲड करून घ्यायचे। यानंतर एक व्हिडिओ मटेरियलमध्ये दिला, तो व्हिडिओ सिंपली ॲड करून घ्यायचा। ओके मित्रांनो, अशा प्रकारे हा जो व्हिडिओ तुम्हाला मटेरियलमध्ये दिला तो सिंपली ॲड करून घ्यायचा आहे। यानंतर याला एक इफेक्ट ॲड करायचा आहे, त्यासाठी ते लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचे आणि तो वरतीच तुम्हाला क्रोमा की हा इफेक्ट दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचे। यानंतर तुम्हाला 2 नंबरचा ग्रीन स्क्रीन हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती सिंपली क्लिक करायचे। ओके, तर बघू शकतात ग्रीन स्क्रीन ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेली आहे आणि या ठिकाणी ग्रीन स्क्रीन गेलेली आहे का बघूया। तर अशा प्रकारे काही वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो, जो कलर आहे तो कलर या ठिकाणी गेलेला नाही आहे। तर आपण इफेक्ट ओपन करायचा आहे, परत या ठिकाणी जो ग्रीन कलर असेल तो ग्रीन कलर ॲड करून घ्यायचा आहे। तर बघू शकतात आता थोडासा कलर गेला आहे। यानंतर थ्रेशोल्ड आहे ते थ्रेशोल्ड थोडंसं वाढून घ्यायचे अशा प्रकारे। तर बघू शकता तुम्ही, ओके, या ठिकाणी बघू शकता तो ग्रीन आहे, तो ग्रीन पूर्णपणे गेलं पाहिजे कलर, त्यामुळे तिथपर्यंत हा जो थ्रेशोल्ड आहे तो थ्रेशोल्ड वाढवायचा आहे। ओके, या ठिकाणी यानंतर फिदर असेल तर फिदर पण अशा प्रकारे तुम्ही वाढवून घ्यायचे, म्हणजे तो कलर आहे तो पूर्णपणे जाईल। ओके, तर आता पूर्ण कलर गेलेला आहे। यानंतर आता जे खालचे फोटोज आपण ॲड केलेत ते ॲडजस्ट करायचे व्यवस्थित। ओके, तर आपण नवरीचा फोटो आहे तो बघू शकता तुम्ही खाली आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचे, मूव्ह ट्रान्सफरवरती जायचे आणि अशा प्रकारे वरती सरकवून घ्यायचे। तर व्यवस्थित फोटो आहे तो बरोबर त्या बबलमध्ये ॲड झाला पाहिजे। ओके, यानंतर पुढे जायचे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी पण नवरदेवाचा फोटो आहे तो थोडासा व्यवस्थित ॲडजस्ट झालेला नाही आहे, तर व्यवस्थित तो बबलमध्ये न्यायचा आहे। त्यानंतर पुढे जायचे, पुढे गेल्यानंतर बघू शकतात आता कपलचा फोटो आहे तो पण व्यवस्थित ॲड झालेला नाही आहे। ओके, या ठिकाणी बघू शकतात याची साईज आहे ती साईज थोडीशी कमी करायची आणि व्यवस्थित तो मधोमध ॲडजस्ट करायचा अशा प्रकारे। ओके, ओके मित्रांनो, बघू शकतात सर्व जे फोटोज आहेत ते एकदम व्यवस्थित आपण ॲडजस्ट केलेत। यानंतर आपल्याला यांची नावं आहे ते एडिट करायचे। ओके, तर मित्रांनो टेक्स्ट एडिट करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा एक प्रोजेक्ट मी दिलेला आहे, काही विषय नाही, सर्व एडिटिंग मी करून दिलेले आहे। तुम्हाला फक्त या ठिकाणी नावं चेंज करायचे आणि नावं कसे चेंज करायचे हे आपण मागच्या व्हिडिओमध्येही पाहिलं होतं, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल काही बोलणार नाही। फक्त तुम्हाला सांगत आहे की फक्त एडिट करायचेत नावं तुम्हाला, बाकी सर्व एडिटिंग मी तुम्हाला करून दिलेली आहेच। ओके, तर या ठिकाणी नवरदेवाचं नाव आणि या ठिकाणी नंतर नवरीचं नाव चेंज करून घ्यायचं आहे। यानंतर हा जो PNG दिला याच्यामध्ये तुम्हाला काही बदल करण्याची गरज नाही। नंतर हळदी समारंभाचा मुहूर्त आहे तो टाकायचा आहे। यानंतर विवाह मुहूर्त असेल तो विवाह मुहूर्त तुम्ही टाकायचा आहे। यानंतर स्थळ विवाह स्थळ आणि यानंतर स्वागतसुख म्हणजेच तुमचे निमंत्रक जे कोणी असेल त्यांचं तुम्ही नाव इथं टाकायचं आहे। यानंतर ज्या सर्व लेयर्स आहेत ते आपल्याला कॉपी करायच्या, त्यासाठी हा जो ऑप्शन आहे मित्रांनो त्याच्यावरती क्लिक करायचं आहे। यानंतर सिलेक्ट ऑल लेयर्सवरती क्लिक करून परत त्याच ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेयर्स करायचे आहेत आणि बघू शकता थोडंसं अलाइट मोशन लॅग करत आहे। यानंतर आपला दुसरा जो प्रोजेक्ट आहे मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये यायचं आहे, परत तोच ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून पेस्ट लेयर्स करायचा आहे। तर बघू शकतात एका क्लिकमध्ये आपला जो पूर्ण व्हिडिओ आहे तो रेडी झालेला आहे। आता फक्त तुमचा लोगो ॲड करायचा आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। जर मित्रांनो तुम्हाला नवरदेवाकडून पत्रिका बनवायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचे, जे नवरदेवाचे सर्व टेक्स्ट आहे ते टेक्स्ट कॉपी करायचे। तर त्यासाठी बघू शकता इथून पुढे जे नवरदेवाचे टेक्स्ट आहेत ते सुरू होत आहेत, तर ते सिंपली सिलेक्ट करायचे। सिलेक्ट करण्यासाठी सिंपली अशा प्रकारे टॅप करून धरायचे आणि अशा प्रकारे जे सर्व लेयर्स आहेत त्या लेयर्स सिलेक्ट करायच्यात बघू शकतात। यानंतर हा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून कॉपी लेयर्स करायच्यात आणि हा जो डिलीट ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं, तर डिलीट होऊन जातील आणि ज्या कॉपी आहेत त्या कॉपी पण राहतील। ओके, यानंतर आपला मेन प्रोजेक्ट ओपन करायचा। मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथूनच आपण जो नवरदेवाचा फोटो असेल तो ॲड केलेला असेल तर हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून पेस्ट लेयर्स करायचे आहेत। तर बघू शकता या ठिकाणी तुम्ही नवरदेवाचं नाव आहे ते आलेलं आहे। यानंतर बॅक यायचे परत आणि जे काही आपलं नवरी मुलीचं नाव असेल ते नवरी मुलीचं नाव सिंपली ॲड करून घ्यायचं। ओके, आता तर सिंपली आपला जो टेक्स्ट प्रोजेक्ट असेल तो ओपन करून घ्यायचा आहे।
ओके या ठिकाणी. आणि जे काय आता नवरी मुलीचं टेक्स्ट असेल ते सर्व तुम्ही सिलेक्ट करायचे अशा प्रकारे. ओके यानंतर कॉपी करायचं आहे, डिलीट करायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्ही सिम्पली पेस्ट करून टाकायचं. ओके या ठिकाणी नवरी मुलीचा फोटो असेल आणि या ठिकाणी हे जे सर्व टेक्स्ट आहे टेक्स्ट पेस्ट करायचे. आणि यानंतर जे सर्व लेयर्स आहेत आपण कॉपी करायच्यात राहिलेल्या आणि सर्व स्टार्टिंगला आल्यानंतर पेस्ट करून टाकायच्यात. यानंतर तुमचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करायचा आहे. एक्सपोर्ट होत नसेल तर हा जो ऑप्शन त्याच्यावरती क्लिक करायचं, सिलेक्ट ऑल लेयर्स करायच्यात. यानंतर कॉपी, परत त्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेयर्स करायचा आहे आणि दुसरा एक प्रोजेक्ट तयार करायचा आहे. त्यासाठी प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, रिझोल्युशन ठेवायचे 1080 आणि 2340. यानंतर क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि सिम्पली जे सर्व लेयर्स आहेत ते लेयर्स पेस्ट करायचे आणि आपला जो व्हिडिओ तो आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.